नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। तर मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी, आज शुक्रवार आपलो आणि आज गणपती बाप्पाचा आपल्या विसर्जना। तर 11 दिवस कसे 10 दिवस कसे गेले काय समजलं पण नाही। आता बऱ्याच जणांचे 10 दिवसांनी विसर्जन करतात अनंत चतुर्दशी दिवशी, आणि कोण कोण 11व्या दिवशी विसर्जन करतात। म्हणजे जशी ज्यांची पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे ते करतात। तर आपल्या बाजारातले जे गणपती आहेत ते सगळे अनंत चतुर्दशी दिवशीच येतात। तर कधी कधी 12व्या दिवशी पण येतात अनंत चतुर्दशी, आणि कधी कधी 10व्या दिवशी पण येतात। तर त्या दिवशीच आमच्या बाजारातले सगळे गणपती विसर्जन करतात। तर आज यावर्षी 2-3 वर्ष डीजे वगैरे काही नव्हता, कारण कोरोना होतो त्याच्यामुळे डीजे वगैरे काही सांगू नव्हता। तर यावर्षी डीजे आता आपल्याकडे इलेलो आणि ते जोडतं डीजे विसर्जनाची सगळ्यांची तयारी झालेली आहे। आणि तर मी तुमका पूर्ण आमच्या गणपतीचं विसर्जन कसं होतं आणि कुठे होतं तर मी तुमका दाखवतोय। तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आणि आवडलं तर नक्की लाईक करा। आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईबचा बटन दाबा। चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया। मामा की जय। गणपती बाप्पा मंगल मूर्ती मामा की जय, की जय। उत्तर पूजा आपली झालेली आहे आणि सगळे घरातले आता पाया पडतात। आणि इकडे गिरीच्या झिलाचा बर्थडे पण आहे। हे माझे आई बाबा, नाना नानी कपल। आणि तिकडे गिरीच्या झिलाचा बर्थडे आहे, तर तिकडे तापन सेलिब्रेशन चालू आहे एका साईडला। तर एका साईडला आपला बर्थडे चालू आहे आणि दुसऱ्या साईडला आपला सगळेजण पाया पडतात, बाप्पाचं आपल्या शेवटचं दर्शन घेतात।
हे हॅपी बर्थडे. दे काका ना. थँक्यू बोल. Happy birthday to you. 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 बार बार दिल येता है तुम जियो हजारों साल चले है. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. ही आमची शुभ्रा. आता आपलं बाप्पा इकडे येऊन बसतलो, म्हणजे इकडे आणून आम्ही ठेवतलो आणि रांगोळी काढतात इकडे. आणि आतमध्ये बघा अजूनही बर्थडे चालू आहे त्यांचं आणि आपला गणपतीचं दर्शन पण दोन्ही चालू आहे. गणपती बाप्पा. आपल्या सिद्धवाचा तो गणपती हा मोठा गणपती आहे, जेवढं आमचं होतं तेवढंच हा.
छोटं सबस्क्रायबर मिळालो हा प्रणव मालणकर होय ना बरोबर. काय करतो तू काय करतो सातवीत आता चतुर्थीसाठी इथं चतुर्थीसाठी दिलं ना आपल्या भेटासाठी 2 दिवस तो प्रयत्न करता आणि आता बहुतेक विसर्जनाच्या वेळी आता आपल्या गणपती
महाराजांचा बाजारपेठेतील सगळ्या राजांचा आणि आपल्या विदर्भ बाजारपेठेतील सगळ्या बांधवांसाठी एकदा सगळ्यांचे हात वरती.
गुरुवर वंदना जय देव मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती ब्राह्मणापूर्ती नवदवती विक्राळा ब्रह्मणे माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री काळा स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा सुंदर मदनाने पंचानन मनमोहन थोडी देवी वाचे उच्चारी रघुवटी रकलाम कासांतरी जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा व्यवस्थित सेवा चाकरी केलेली असा जी काय वेडी वाकडी सरळ केली ती बोर्ड मानून घे काय कोणता चूक अपराध झाली असे तुझ्या पायाखाली घाल आणि असो दरवर्षी चांगल्या मनाने येऊन चांगल्या स्वच्छ शहरात जाऊन लोकांचा बराता कल्याण कर रे महाराजा गणपती बाप्पा मूर्ती बघा कसं फोडते तू गणपती बाप्पा एकाने यशकडे या रे पाठी अरे यश एकटा नाही कमरेन दुखतलो यश गणपती गेले थांब त्यांना येऊन देत तरी आणि चौकास चढ निरंजनाने खाया निरंजनाने ठेवा पाट्या रे पायाखाली मार पंढर किती मारतो काय झाला तो सगळं हे वाट माती काय बाबू घेतले ना
गणपती पाटार घ्या पाटार तुका काय राहतो या प्रसाद एका देवा प्रसाद कोणच्या पाटार ठेवतो हे माका यावं काहीतरी मित्रांनो आमचा 10 दिवसाचा विसर्जन पूर्ण झालेला गणेश चतुर्थीचा विसर्जन आमचा 10व्या दिवशी पूर्ण झालेला आणि आता वाजल्यात 11 आणि सगळे नेरुरकर फॅमिलीमध्ये तुम्ही सगळे बघितलं असतालच कसे डान्सर आहेत ते 101 डान्सर आपलं ऋषिक आहे रे ऋषिक हे बहुतेक आंघोळ करून गेलो तिकडे गणेश बसलो प्रसाद बसलो सगळे बसले तिकडे तुझं काय तर आत्ता विसर्जन पूर्ण झालं आमचं आणि आता आमका भूक लागली आहे भरपूर इकडे माझे भाऊ पण आहेत गिरीश दादा आणि प्रणय दादा तिकडे प्रसाद आपलं सिद्धू नागिन डान्सर स्पेशल नागिन डान्सर आहे तर बाकीचे पण अजून असत बरेचसे ते आता जेवतात आतमध्ये थोडे जेवतात आम्ही बाहेर थोडे जेवतो आणि व्हिडिओ तुमका विसर्जनाची कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जर तुमका आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबचा बटन दाबा जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू तोपर्यंत बाय बाय